हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी। तर ही सुक्की भाजी आहे। इथे मी एक जुडी घेतलेली आहे शेपूची, म्हणजे स्वच्छ धुवून नाही, ती चाळणीत निथळत ठेवली। ही आपण चिरून घ्यायची आहे बारीक। कधीही ना चिरायच्या आधी धुवून घ्यायची भाजी। आता ही मी धुवून घेतलेली आहे, निथळत ठेवलेली। ही आपण बारीक चिरायची आहे। इथे आहे एक मोठा कांदा, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, ज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे। आता इथे मी घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे, जे मी पाण्यात भिजत घातलेले, ते आपण ह्या भाजीत टाकायचे आहे। आणि 1 वाटी मूग डाळ। डाळ तुमच्या चॉईसची आहे, तुम्ही हरभऱ्याची डाळ, मसूरची डाळ कुठली वापरू शकता। मी इथं मूग डाळ घेतलेली आहे। चला तर मग आता आपण सगळ्यात आधी भाजी चिरून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी कढईमध्ये ना 2 चमचे तेल घेतले। आता आपण ह्याच्यात थोडासा हिंग टाकूया। आता आपण ह्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि मिरची ॲड करायची आहे आपल्या शेपूच्या भाजीसाठी। आणि हाय फ्लेमवर छान अशी कांदा जो आहे तो लालसर करून घ्यायचा आहे आपल्याला। हे पहा व्ह्यूअर्स, आता छान असा आपला कांदा लालसर झालेला आहे 5 मिनिटानंतर। आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आपली जी आपण धुवून चिरून ठेवली आहे भाजी, मी बारीक चिरून घेतलेली आहे। ही आपली शेपूची भाजी। हे पहा, कधी ही भाजी आहे ना, ती आपण हाय फ्लेमवरती बनवायची आहे। कुठलीही पालेभाजी तुम्ही बनवाल तर ती हाय फ्लेमवरती बनवायची आहे। कधीही गॅसची फ्लेम लो करायची नाही। जर तुम्ही लो केली ना गॅसची फ्लेम, तर भाजीचा जो हिरवा रंग आहे तो खराब होतो, हिरवा राहत नाही तो। त्यामुळे नेहमी हाय फ्लेमवरतीच भाज्या बनवायच्या। कुठल्याही शेपू, पालक, मेथी, करडई म्हणा, चंदन बटवा, कुठलीही भाजी। हे पहा, कारण ही भाजी आहे ना, जशी आपली कढई तापते ना, ती आपोआप गरम होऊन अशी बारीक बारीक होते। त्यामुळे कधीच घाई करायची नाही भाजीमध्ये। मीठ ॲड करायची पहिले, ही भाजी छान अशी बारीक होऊ द्यायची आणि मगच ह्याच्यात मीठ ॲड करायचं। तर बऱ्याच वेळा काय होतं, पहिलंच मीठ ॲड केलं तर भाजी खारट होते। आता ही छान अशी आपण 2-3 मिनटं परतूया, म्हणजे ही छान अशी बारीक होईल। हे पहा, बघू शकता तुम्ही किती भाजी दिसत होती कढईमध्ये, आता किती छान बारीक झालेली आहे। ही माझी लोखंडी कढई आहे। त्याच्यात हिरव्या पालेभाज्या खूपच छान लागतात बनवलेल्या। हे पहा, बऱ्यापैकी आता ही बारीक झालेली आहे भाजी आपली। तर आता आपण आपली जी मुगाची डाळ धुवून ठेवली होती ती ॲड करायची आहे इथं। तुम्ही ह्याच्याऐवजी चण्याची डाळ, मसूरची कुठलीही ॲड करू शकता, तुम्हाला जी आवडेल ती। भिजवलेले शेंगदाणे, ही अगदी तुमची चॉईस आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका। आता आपण ही छान अशी परतून घेऊया भाजी। हे पहा, अजिबात गॅसची फ्लेम कमी करायची नाहीये, तुम्हाला हायच ठेवायची आहे। हे पहा, आता भाजी ना छान अशी बारीक झालेली आहे। तर आता तुम्ही ह्याच्यात मीठ ॲड करू शकता। तर आता इथे मी चवीनुसार मीठ ॲड करते। काय होतं, भाजीमध्ये मीठ ॲड केलं ना की भाजीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच ही भाजी शिजते। त्यामुळे याच्यामध्ये कधीच वरून पाणी हिरव्या पालेभाज्यांमध्ये शक्यतो कधीच ॲड करू नका, त्यांची जी चांगली टेस्ट आहे ती खराब होऊ शकते। तापच ह्या भाजीला ना छान असं पाणी सुटेल आणि त्याच पाण्यामध्ये ना ही धुतलेली मुगाची डाळ शिजून जाते। व्ह्यूअर्स, हे पहा, मीठ टाकल्याबरोबर कसं पाणी सुटले भाजीतून, बघितलं? तर हे पाणी ना पुरेसं असतं भाजी शिजण्यासाठी। त्यामुळे हिरव्या पालेभाज्यांना पाणी ॲड करायचं नाही, हाय फ्लेमवरती शिजवायचं। हे पहा व्ह्यूअर्स, आता आहे ना कंप्लीट आहे ना 8 ते 9 मिनटं झालेली आहेत आणि आपल्या भाजीतलं जे आहे ना, बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी आटलेलं आहे। मी ह्याच्यात अजिबात पाणी ॲड केलेलं नाही आहे,
भाजीच्याच पाण्यात ह्याला शिजवून घेतलं आहे. पण जर तुमची भाजी खूपच कोरडी असेल, तुम्हाला असं वाटलं की ह्याला अजिबातच पाणी सुटत नाही मीठ टाकल्यानंतरही, किंवा थोडंसंच पाणी सुटलं आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करून शिजवली ना भाजी हाय फ्लेमवर तरीही चालते. फक्त गॅसची फ्लेम लो करायची नाही आहे, तुम्हाला हायच ठेवायची. म्हणजे हा जो भाजीचा रंग आहे हिरवागार, हा तसाच राहतो. आता आपली भाजी जी आहे ती रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त अशी गरमागरम शेपूची भाजी तयार आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही शेपूची भाजीची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.